नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव इथं महिला सर्वांगीण उत्कर्ष मंडळ पुणेच्या सौजन्याने संविधान मूल्यांवर आधारित बालमेळावा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला। या उपक्रमाचं नियोजन आणि यशस्वी आयोजन मासूमच्या फेलो फिजा मकानदार यांनी केलं। कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाची उद्देशिका सामूहिकरित्या वाचून करण्यात आली। यानंतर विविध ओळखपर उपक्रमांच्या माध्यमातून मुलांना एकमेकांशी संवाद साधण्याची आणि मैत्रीपूर्ण वातावरणात सहभागी होण्याची संधी देण्यात आली। यानंतर फेलो फिजा मकानदार यांनी मुलांना भारतीय संविधानाची ओळख करून देत संविधान म्हणजे काय, त्याचं आपल्या दैनंदिन जीवनातील महत्त्व आणि प्रत्येक नागरिकाचे हक्क आणि कर्तव्य याविषयी अतिशय सोप्या आणि खेळकर पद्धतीने मार्गदर्शन केलं। यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेल्या प्राध्यापक रुपेश पाटील यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या भारतीय संविधानाच्या मूलभूत मूल्यांचं महत्त्व मुलांना विविध खेळ, गाणी आणि संवादाच्या माध्यमातून समजावून सांगितलं। त्यांच्या मार्गदर्शनामुळे मुलांनी संविधानातील मूल्यांचा आनंददायी पद्धतीने अनुभव घेतला। त्यानंतर सामील नाईक यांनी पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व स्पष्ट केलं। पर्यावरणपूरक सवयी अंगीकारण्याचं आवाहनही त्यांनी मुलांना केलं। कार्यक्रमात वासंती परुळेकर, अन्विता जाधव आणि महिमा कदम यांनी समतेच्या वाटेने हे गीत सादर केलं। तसेच आईचं पत्र हरवलं या सहभागात मग खेळ घेऊन संविधानातील समता, सहकार्य, परस्पर आदर आणि बंधुता यांसारखी मूल्य मुलांना प्रत्यक्ष कृतीतून अनुभवायला मिळाली। शेवटच्या सत्रात सामाजिक कार्यकर्ते जयराम जाधव यांनी मुलांना गाणी, नृत्य आणि विविध सांस्कृतिक उपक्रम घेतले। या उपक्रमांमुळे संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण झालं आणि मुलांनी मोठ्या आनंदाने सहभाग नोंदवला। कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत दिवसभर विविध शैक्षणिक, बौद्धिक आणि मनोरंजनात्मक उपक्रमांचा मनमुराद आनंद लुटला। या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अभिजित सावंत, भाविका कदम, नासिर मकानदार, श्रुती सावंत, रोहित पेडणेकर, मिताली राऊळ आदींचं मोलाचं सहकार्य लाभलं। मोठा नाही, मी लहान मुलांमध्ये मिसळून सगळं करत होतो आणि आज नवीन खूप दिवसांनी खेळलो। हे गेम म्हणजे खूप दिवस झाले खेळलो नव्हतो। त्याच्यानंतर डबे वाटून खाल्ले। आता शाळेत आली, आता 3 महिने झाले शाळा सोडून। त्यानंतर हे असे शेअर करून डबे कधी खाल्लेच नाही 3 महिन्यानंतर आता पहिल्यांदा हे डबे खातो। त्यामुळे मी या संस्थेचे खूप आभार मानतो आणि पुन्हा असेच नवनवीन विविध कार्यक्रम घेत जाऊ। माणसाने आणि वेगवेगळे नियम घेतले, त्याच्यामध्ये जे माहीत नव्हतं ते टीचरांनी समजावून सांगितलं। आणि सांगायचं म्हणजे याच्यात विविध गेम घेतले, त्याच्यानंतर इतिहासाबद्दल, आपल्या संविधानाबद्दल सांगितलं। म्हणजे आपल्या संविधानात ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून शब्द आम्हाला माहितीच नव्हते, तेही समजावून आम्हाला सांगितले, त्यांची माहिती दिली। त्यामुळे त्यांचे थँक्यूच। मज्जा आली असते लक्षात। घरी दररोज रविवारी बोर व्हायचं, काम वगैरे काय नाही असं। पण एकदा कधी प्रोग्राम असला तर नक्कीच पडते। बाकी गाणी वगैरे निसर्गाविषयी सगळं काही शिकवलं, विज्ञान, इतिहास। कुडाच्या वेताळ बांबर्डे अपघाती वळणावर मृत्यूचा नवा सापळा तयार झालाय। होय, कारण खासदार नारायण राणे आणि आमदार निलेश राणे यांनी स्वतः लक्ष घालून जो वळणाचा तिढा सोडवला होता, तोच प्रश्न आता एका मुजोर ठेकेदाराच्या मनमानीमुळे पुन्हा जनतेच्या जीवावर उठलाय। ठेकेदारानं काम अर्धवट सोडले आणि बांधकाम विभाग मात्र झोपेत आहे। पाहुयात कोकणसार लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट। कुडाळ वेताळ बांबर्डे अपघाती वळण अनेक वर्षांपासून हा मृत्यूचा सापळा बनलाय। कित्येक निष्पाप लोकांचं नुकसान या वळणामुळे झालंय। अखेर खासदार नारायण राणे आणि आमदार निलेश राणे यांनी या गंभीर विषयात लक्ष घातलं। त्यांनी स्वतः मध्यस्थी केली आणि या वळणाचा तिढा सोडवला। त्यानंतर कामाला सुरुवात झाली। जनतेच्या जीवात जीव आला
वाटलं चला आता तरी या अपघाती वळणापासून कायमची सुटका होईल, पण हा आनंद काही क्षणाचाच ठरलाय. आता आपण उभे आहोत ते म्हणजे राष्ट्रीय महामार्गावरील वेताळबांबाडे येथील अपघातग्रस्त वळणावरती. या वळणावरती आतापर्यंत अनेक अपघात झाले आहेत आणि त्या अपघातामध्ये वाहनधारकांचे खूप नुकसान झालेले आपण पाहिले आहे. मात्र या वळणाचा तिढा आमदार निलेश राणे तथा खासदार नारायण राणे यांनी सोडवला होता आणि या अडलेल्या कामाला गती मिळाली होती. मात्र ठेकेदाराने यावेळीही हे काम अपूर्ण ठेवून या रस्त्याचं बॅरिकेड्स लावून अडवणूकच केलेली आहे. आपण पाहू शकता की रस्त्याच्या मध्यपर्यंत हे बॅरिकेड्स लागलेले आहेत आणि या बॅरिकेड्समुळे येणाऱ्या वाहनांना किती अडथळा निर्माण होत आहे. या रस्त्याची काम करताना उतार उजव्या साईडला ठेवल्यामुळे अपघात देखील होऊ शकतो आणि या बॅरिकेड्समुळे देखील अपघात होऊ शकतो. आणि ही परिस्थिती पाहता आमदारांनी आपल्या जलद गतीने हे काम करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र हा ठेकेदार नक्कीच सिंधुदुर्गातल्या लोकांचा किंवा प्रवाशांचा जीव टांगणीला लावण्याचा प्रयत्न करत आहे. असेच काही चित्र पाहायला मिळत आहे. आता या रस्त्याचे काम कधी पूर्ण होणार असा जनता सवाल विचारत आहे. आज या कामाची अवस्था काय आहे तर ठेकेदारानं चक्क काम अर्धवट टाकून पळ काढलाय. ना या ठेकेदाराला ना जनतेच्या जीवाची पर्वा आहे, ना लोकप्रतिनिधींच्या आदेशाचा धाक. ठेकेदाराला काम अर्धवट ठेवण्याची मस्ती आली कुठून? सध्या या वळणावर रस्त्याच्या अगदी मध्यभागी बॅरिकेड्स लावून ठेवलेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. रात्रीच्या दाट अंधारात आणि मुसळधार पावसात हे बॅरिकेड्स वाहन चालकांना दिसतच नाहीत. एखाद्या भरधाव गाडीला हे बॅरिकेड्स दिसले नाहीत तर भीषण अपघात निश्चित आहे. मग या अपघाताला जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होतोय. शेतीकडे केवळ व्यवसाय म्हणून नाही तर प्रयोग आणि नवकल्पनांच्या माध्यमातून पाहणाऱ्या सिंधुदुर्गच्या शेतकऱ्याचा राज्यस्तरावर गौरव झालाय. झाराप गावचे प्रगतशील शेतकरी शरद गणपत धुरी यांना राज्य शासनाचा प्रतिष्ठेचा वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार जाहीर झालाय. आधुनिक शेती, सातत्यपूर्ण प्रयोग आणि कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची शासनानं दखल घेतली आहे. तसेच कोरोना काळात सिंधुदुर्ग लाईव्हनं अर्थात कोकण साध लाईव्हनं आयोजित केलेल्या कृषी संवाद कार्यक्रमाचे ते ब्रँड अँबॅसेडर देखील होते. कृषी दिनी त्यांना या पुरस्कारानं गौरविण्यात येणार आहे. झाराप गावचे शेतकरी शरद धुरी यांनी आपल्या कष्ट, जिद्द आणि प्रयोगशीलतेच्या जोरावर शेतीमध्ये वेगळी ओळख निर्माण केली आहे. पारंपरिक शेतीसोबत आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा वापर करत त्यांनी उत्पादन वाढ, दर्जेदार पीक व्यवस्थापन आणि शाश्वत शेतीचं उदाहरण राज्यासमोर ठेवलंय. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत राज्य शासनानं त्यांना वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार जाहीर केलाय. हा सन्मान केवळ शरद धुरी यांचा नसून संपूर्ण झाराप गाव आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं मानलं जात आहे. यापूर्वीही शरद धुरी यांना राज्यस्तरीय पीक स्पर्धेतील पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार, प्रगतशील शेतकरी पुरस्कार तसेच राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर अर्थात RCF कंपनीतर्फे देण्यात आलेल्या पुरस्कारांनी गौरविण्यात आले. विशेष म्हणजे कोरोना काळात सिंधुदुर्ग लाईव्ह अर्थात कोकण साध लाईव्हनं आयोजित केलेल्या कृषी संवाद कार्यक्रमाचे शरद धुरी हे ब्रँड अँबॅसेडर होते. या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांपर्यंत आधुनिक शेतीची माहिती पोहोचवण्याचं देखील काम केलंय. झाराप ग्रामपंचायतीच्या सरपंच दक्षता मेस्त्री यांनी शरद धुरी यांचं अभिनंदन करत हा सन्मान संपूर्ण गावासाठी अभिमानाचा क्षण असल्याचं म्हटलंय. त्यांच्या कार्यातून अनेक शेतकऱ्यांना प्रेरणा मिळेल अशी भावना देखील व्यक्त केली आहे. कष्ट, जिद्द आणि आधुनिक विचारांच्या जोरावर शेतीत यश मिळवणाऱ्या शरद धुरी यांच्या कार्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय की शेती क्षेत्रातही नवनवीन प्रयोग आणि मेहनतीच्या जोरावर मोठी भरारी घेता येते. झारापच्या या कृषी योद्ध्याला मानाचा सलाम. मालवणात नगरसेविकेच्या पतीकडून कंत्राटी सफाई कर्मचाऱ्याला मारहाण आणि धमकीचा प्रकार मालवणात समोर आलाय. यानंतर कर्मचारी आक्रमक झालेत. मी वीरेश वळंजू, मालवण नगर परिषद कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी, घंटागाडी ड्रायव्हर. आज सकाळी रूटवर जात असताना एका कचऱ्याची कंप्लेंट होती. तर त्या रूटवरील जे मुकादम आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की हा कचरा घेऊन जा, परंतु आमची गाडी तिथे 11 वाजता येते. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सांगितलं की गाडी 11 वाजता येणार आहे, तरी पण पॉली गिरकर जे आपले लोकप्रतिनिधी नगरसेविका गिरकर मॅडम आहेत, त्यांचे ते मिस्टर आहेत, त्यांनी आम्हाला मारण्याची धमकी दिली की तू जास्त बोलू नकोस, तुझ्या तोंडात तिथे येऊन मारीन, तू शांत राहा, गप्प राहा, अशी मारण्याची धमकी दिली. असं वारंवार होत आहे.
मागे पण गेल्या वेळी आमच्या एका घंटागाडी ड्रायव्हरच्या कर्मचाऱ्यावर तोंडात मारले होते. त्याच्यानंतर परत आमची गाडी अडवणे अशा वारंवार धमक्या देत असतात. याला जबाबदार कोण आहे? आम्हाला न्याय द्यायला कोण पुढाकार कोण घेतच नाही आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही आज काम बंद करण्याचा निर्णय घेतला आहे आणि मुदत संपावर आम्ही आजपासून जात आहोत. जे कर्मचारी काम चुकारपणा करतात त्यांची बाजू वेगळ्या नगरसेवक येतात, पण जे प्रामाणिकपणे माझं काम ह्या बोलले काय ते गाडी आमची खरेच असा कचरा आमका आणून देऊ ह्या करा. मी तो बोल बोलताना होतोय आणि त्या लोकांची तक्रारी म्हणून त्यांनी सांगितलं ना त्या ठिकाणी गाडी जाणार नाही. आणि एक लक्षात घ्या, लोकप्रतिनिधी ह्या पोझिशनला कशासाठी जातात? आज परिस्थिती फार गंभीर आहे. सभागृहात सुद्धा आपण मोठा विषय झालो. घनकचरा संदर्भाचा 2 कोटींची ह्या असा टेंडर असा प्रत्यक्षात त्या ठिकाणी कामगार अपुरे कचरो जाळून टाकलं जातं. असे विविध ह्या असतात आणि लोकांपर्यंत वर्गीकरण कचरो करून घेऊ विलगीकरण करून तसा कुठल्याही प्रकारचा असा काय होणार नाही. आणि ते कॉन्ट्रॅक्टरला भरमसाठ बिल दिला जातात. पण लोकप्रतिनिधींनी कोणाकडे जायचा? जर कंप्लेंट केली तर त्या संदर्भाचं त्यांच्याकडे काम करून कोण येणार ना, त्यांचं कचरो कोण उचलला ना, विलगीकरण कोण करणार ना, हाऊस टू हाऊस जाऊन कचरो उचलून जी एक ह्या असा एक त्याच्यासाठी टेंडर काढलेला असा असताना जर त्या पद्धतीत जर वार्डातच कोण येत नसत कचरो उचलून तर त्यांच्यानी व्यथा कोणाकडे मांडायची? ही भाषा चुकीची ऐका, ही भाषा पूर्णपणे चुकीची आहे. त्याबद्दल का दुमत नाही. पण परिस्थिती तुमका इन जनरल तुमका सांगतो. त्यामुळे की खरोबर त्यांना असह्य झालेला आणि ह्याच्यात जो अन्याय झालो आता ह्याच्यात अन्याय ते दिलगिरी व्यक्त करतील ना. ते लक्षात मशीन भरतात कोण जातात? परमनंट कामगार जात नाही. आणि कोणाचा नवरो माझं जरी नवरो इलो त्यांनी बोलायचं नाही. मी काय म्हणतो साहेब, मी कोणी हस्तक्षेप करायचं परफेक्ट असा नाही अशा तो भाग नाही असा गेल्या लक्षात नाही. याच्या अगोदर तुमच्यावर जे प्रसंग येते आणि त्यावेळी घटना घडली गेलेली अरे ते तुमचा अधिकार हो. तुम्ही गप्प कशा राहता? तुम्ही गप्प कशा राहता? आम्ही असतो ना. आणि प्रत्येक वेळा कर्मचाऱ्याच्या बाजूने आम्ही उभे राहतो. सगळ्यात महत्वाचं नगरसेवकाच्या फॅमिली घेतल्या कुठल्याही माणसाने ह्यांना फोन करायचा नाही. हा तुम्ही कर्मचारी आहात ना, ह्यांचे कर्मचाऱ्यांचे काय प्रॉब्लेम आहे तर कॉन्टॅक्टरला फोन करा. मॅडम ऐकून घ्या, तुमचं आणि आपण पण सगळ्यांना घेऊन आपल्याला काम करायचं. पण तुमच्या मिस्टरांनी ह्याच्या कालपणात मारतो म्हणून सांगणं कितीच योग्य आहे? तुम्ही मला सांगा, योग्य आहे काय ते? बोलले असते तेव्हा ते बोलले आणि दुसरी गोष्ट, तुमचे मिस्टर काय सांगत होते? मी यांना पण मगाशी विचारलं, मुकादमाला पण विचारलं, आत्ताच्या आता गाडी घेऊन या. नाही, उद्या मी तरी सांगितलं तरी नाही त्यांनी यायला पाहिजे. त्यांचा जो ट्रॅक ठरवलेला आहे त्यांचा मी सांगितलं साहेब माझ्याकडचं पत्र आता उपलब्ध नाही. त्यांचं जे ठरलेलं आहे त्याप्रमाणेच तो उचलला जाणार. ते बोलले पाहिजे. हे बघा आता तुमच्या ह्या ठिकाणी सगळ्यांना एकच सांगतं
ते आपल्या मिस्टरांच्या वतीने ही दिलगिरी तुमची व्यक्त करता. हे लक्षात ह्या पुढे असा प्रकार घडायचो ना हे ती सांगता ना. आता विषय संपवून टाकूया. प्रत्येक महिना ते कॉन्ट्रॅक्ट बाजू करता हे बिचारे करतात हे असं करून ना मागवून ठेवलं तरी सोडणार. कणकवलीत सध्या एका बॅनरची चर्चा रंगली आहे. प्रांताधिकारी कातकर साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत असा संदेश देणारे बॅनर सत्यशोधक सेक्युलर फ्रंट आणि महाराष्ट्र सत्यशोधक शिक्षण बचाव संघर्ष समितीच्या वतीनं लावण्यात आले. प्रांताधिकारी कातकर यांच्या कामाचं कौतुक करत त्यांच्या समर्थनार्थ हे बॅनर लावण्यात आले. सत्यशोधक सेक्युलर फ्रंट आणि महाराष्ट्र सत्यशोधक शिक्षण बचाव संघर्ष समितीच्या या बॅनरमुळे कणकवलीतील प्रशासकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. मुळात प्रांताधिकाऱ्यांच्या विरोधात काल एक आंदोलन झालं. त्या आंदोलनाचं जे काही अपशब्द वापरले गेले असतील किंवा काय त्याचं समर्थन होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. पण आदरणीय जगदीश कातकर साहेबांच्या बाबत जर बोलायचं झालं तर मी 2004पासनं जगदीश कातकर साहेबांना इथं जे नायब तहसीलदार म्हणून आले तिथपासनं आजपर्यंत प्रांताधिकाऱ्यांपर्यंत त्यांचा जो प्रवास आहे त्यांचं कामकाजाची पद्धत एकदम प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष म्हणून मी पाहिलेली आहे. मुळात तुम्हाला साधे उदाहरण मी तुम्हाला सांगतो. 2004मध्ये या जिल्ह्यातील कोकण रेल्वे झाली ते प्रकल्पग्रस्तांची भरती चालू होती आणि त्याच कालखंडामध्ये आम्ही काही विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले होते. म्हणजे नोकरभरतीसाठी काही बेरोजगारांचे फॉर्म भरले होते आणि मला एक साधारण दुसऱ्या दिवशी 8 ते 9 वाजता मला निघायचं होतं रत्नागिरीला. 8 ते 10 जणांचे फॉर्म आणि त्याच्यासाठी दाखल्यांची आवश्यकता होती. जगदीश कातकर साहेबांनी रात्री मला 10 वाजता ते दाखले आदल्या दिवशी रात्री त्यांनी 10 वाजता मला ते दाखले दिलेले आहेत आणि त्या दाखल्यांमुळे आज 7 ते 8 रेल्वे कर्मचारी सिद्धार्थनगर कणकवलीमधले रेल्वेमध्ये आहेत. अशी कित्येक कामं ही तहसीलदार प्रांताधिकारी साहेब जे आदरणीय कातकर साहेब यांनी केलेली आहेत. मुळात तुम्हाला सांगतो की आमचं एक 96-97 पासून आदिवासी लोकांच्या पुनर्वसनाची एक लढाई चालू आहे आणि त्या लढाईसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत राहिलेलो आहे. आदरणीय प्रांताधिकारी कातकर साहेब राजमाने मॅडमानंतर कातकर साहेब आल्यानंतर कातकर साहेबांनी ज्या पद्धतीने त्याला गती दिली म्हणजे या आदिवासी लोकांची प्रत्येक गावामध्ये सूची तयार करणे, कुटुंबांची यादी तयार करणे, येईतपासून ते घरकुला मंजूर करीपर्यंत त्यांना जमीन मिळवून देईपर्यंत आता कातकर साहेबांनी या टप्प्यापर्यंत एक करंजे असेल, कलमट असेल किंवा आता साखळीमध्ये होणारी गरज ही मुळात कर्तव्यदक्ष अधिकारी कसा असावा याचं एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे की त्यांनी हे सर्व मार्गी लावलेलं आहे कातकर साहेबांनी. ह्या सगळ्या याच्यामध्ये असा कर्तव्यदक्ष अधिकारी, असा प्रामाणिक अधिकारी याच्यामध्ये बळी जाऊ नये. जो गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी काम करू इच्छित आहे त्याचा याच्यामध्ये हे होऊ नये म्हणून हे आमचं त्यांच्यासाठी हा समर्थनाचा बॅनर आहे. जो गोरगरिबांसाठी काम करणारे जे अधिकारी आहेत ते आम्हाला हवे आहेत. एक आमची लढाई या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्राच्या संदर्भातली राहिलेली आहे आणि त्या शिक्षण क्षेत्रातली आपली मागणी जी आहे ती सातत्याने शिक्षण क्षेत्रातनं ह्या भारतातला जो शिक्षणावर खर्च कमी होत आहे त्याच्यामुळे ह्या शिक्षणाचे जे खाजगीकरण झालेलं आहे त्या खाजगीकरणातनं आता तुम्हाला सांगतो की जवळजवळ महाराष्ट्रातल्या 2000च्या वर प्राथमिक शाळा बंद पडलेल्या आहेत आणि ह्या जिल्ह्यातलं जर सांगायचं तर जवळजवळ 200 शाळा ह्या प्राथमिक शाळा बंद होण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. काही शाळा बंदही पडल्या असेल. मग तुम्हाला इथल्या पंचायत समितीच्या तालुका जी शाळा आहे ज्याची पटसंख्या सगळ्यात जास्त होती ती बंद पडलेली आहे. अशा कितीतरी शाळा बंद पडलेल्या आहेत आणि याच्यासाठी लोकांनी पुढे येऊन शिक्षकांनी सुद्धा एक जबाबदारी म्हणून एक पुढे येऊन ही एक आंदोलनाची भूमिका ज्या पद्धतीने काल इथं संघटितपणे त्यांनी दिलेली होती स्वतःच्या हक्काने याच्यासाठी त्या पद्धतीचं अशी लढाई शिक्षणासाठीची लढाई गोरगरीब कष्टकऱ्यांचं शिक्षण जे वाचवण्यासाठीची लढाई ही सुद्धा शिक्षकांनी तेवढ्याच ताकदीनं करण्याची गरज आहे. तरच आणखी दुसरी एक मागणी आमची शासनाकडे आहे की जी अतिरिक्त कामं शिक्षकांना
सुद्धा दिली जात आहेत ती बंद केली पाहिजे. ह्या वेगळ्या कामांसाठी दुसरा एक कर्मचारी वर्ग नेमला पाहिजे. त्याचा ताणही कर्मचाऱ्यांवर शिक्षकांवर होत आहे. हे अमान्य करून चालणार नाही. आम्ही कातकर साहेबांचं समर्थन याच्यासाठीच करत आहोत की कातकर साहेब हे गोरगरीब कष्टकऱ्यांचा कर्तव्यदक्ष प्रामाणिक असा अधिकारी आहे. त्याचा फायदा हा गोरगरीब कष्टकऱ्यांना होणार आहे. म्हणून कातकर साहेबांच्या पाठीमागे आम्ही उभे आहोत. वेंगुर्ला तालुक्यातील सागरतीर्थ ग्रामपंचायत हद्दीतील टाक इथं मोठ्या प्रमाणात कांदळवन तोड करून सुमारे 1.25 कोटी रुपये निधी खर्च करून एका नवीन रस्त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील परिसरात चाललेल्या या कामासाठी पर्यावरणीय परिणाम मूल्यांकन करण्यात आलेलं नाही. तसेच या कामामुळे किनारपट्टी नियमन क्षेत्राच्या नियमांचा भंग झालाय. टाक जेटीपासून ते सुरूच्या बागेपर्यंत जाणारा हा रस्ता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या अखत्यारीत आहे. या रस्त्याला सुमारे 1.25 कोटी रुपयांचा निधी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डनं यासाठी मंजूर केला. हा रस्ता ज्या जागेवर झालाय त्या जागी पूर्वी एक कच्चा रस्ता होता. तिथंच मोठ्या प्रमाणात कांदळवन होती. हा रस्ता करताना कांदळवनांची तोड करून त्या ठिकाणी रस्त्याला लागून संरक्षक भिंत बांधण्यात आली आहे. तसेच मातीचा भराव टाकून सुरूच्या बागेपर्यंत मजबूत रस्ता तयार करण्यात आला. रस्त्याचं काम चालू असलेला परिसर किनारी नियमन क्षेत्रात येत असून किनारी नियमन प्राधिकरणच्या नियमांनुसार पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील असलेल्या भागात कांदळवन तोडता येत नाहीत. उलट 50 मीटरचा कांदळवन बफर झोन कायम ठेवावा लागतो. नेमक्या त्याच अतिसंवेदनशील भागात कांदळवनांची कत्तल करून या रस्त्याचं काम चालू आहे. मात्र हा रस्ता नेमका कोणाच्या फायद्यासाठी केला जातोय यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. एका देवस्थानाकडे जाण्यासाठी हा रस्ता करण्याचा घाट घालून तारांकित हॉटेल लॉबीच्या फायद्यासाठी हा रस्ता होत असल्याची चर्चा आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेली सुरूची बाग ही ग्रामपंचायतीच्या मालकीची सर्वे नंबर 0 होती. मात्र त्या ठिकाणी 112 सर्वे नंबर कसा लागला याचीही सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाकडून स्वतःच्या फायद्यासाठी ही जमीन कोण घेऊ पाहतंय का असा प्रश्नही उपस्थित होतोय. तो रस्ता जातो त्या ठिकाणी कोणतीही वस्ती नसताना केवळ काही हॉटेल लॉबीच्या किंवा इतर कोणत्या व्यावसायिकांच्या फायद्यासाठी अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात कांदळवन तोड करून पर्यावरण नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची सखोल चौकशी करून वन विभाग कारवाई करणार आहे का किंवा स्थानिक महसूल विभाग यावर कारवाई करणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आंबा आणि काजू बागायतदारांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. देवगड तालुक्यातील मीठ मुंबरी बागवाडी येथील समुद्रात 3 जुलैला जलसमाधी आंदोलन आणि मेळावा आयोजित करण्यात आलाय. स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार असल्याची माहिती आंबा काजू उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आनंद उर्फ काका ढोके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आंबा काजू बागायतदार संघटनेने आंदोलन जे पुकारलं होतं शुक्रवार दिनांक 3 जुलै रोजी, या आंदोलनाची ठिकाण सांगण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. कारण गेले 5 ते 6 महिने या सरकारचे डोळे उघडण्यासाठी अनेक प्रकारचे आम्ही प्रयत्न केले. ठिकठिकाणी आंदोलनं केली. शेवटचं आंदोलन आमचं मुंबई या ठिकाणी झालं. मुंबईमध्ये तर अक्षरशः आम्हाला काश्मीरला लोकांना विचारलं तू हिंदू आहेस की मुस्लिम आहेस असं सांगून गोळ्या घातल्या गेल्या. अशा पद्धतीत कोकणातून आलायस का विचारून गाडीमध्ये कोंबलं गेलं. त्याचीही कधी सरकारने दखल घेतली नाही किंवा आम्हाला बाबा साधं विचारलं नाही त्या ठिकाणी तुमच्या मागण्या काय आहेत काय नाहीयेत. आणि तोंडाला पानं पुसण्यासाठी आम्हाला 220 रुपये दिलेत. आम्हाला आमची मागणी होती हेक्टरी 5 लाख रुपये, प्रति गुंठा 5,000 रुपये. त्याच्यामध्ये समोरासमोर बसून तडजोड करता आली असती. पण बऱ्याच वेळा मिटिंगा लावल्या गेल्या पण कुठल्याही शेतकऱ्यांना किंवा शेतकरी नेत्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं नाही. यासाठी आम्ही आता हा टोकाचा निर्णय घेऊन जर जीव जात असतील आणि जर सरकार मदत देत असेल मग त्यासाठी आम्ही जलसमाधी आंदोलन जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर जो संशयाच्या भोवऱ्यात अणुऊर्जा प्रकल्प आहे त्यावरती सुद्धा त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा मान्यवर बोलवलेले आहेत. हे आंदोलन जे आहे जलसमाधी आंदोलन हे सन्माननीय राजू शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन होणार आहे. याचं ठिकाण
मीठ मुंबरी, बागवाडी, समुद्रकिनारी जलसमाधी आंदोलन आणि मेळावा या ठिकाणी होणार आहे. तरी देवगडातूनच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लोक या आंदोलनाला येणार आहेत. अणुऊर्जा हा जो काय येणारा प्रकल्प आहे, समरमित प्रकल्प जो आहे, हा फक्त काय मुनगेगाव देवगड तालुका यांचा नुसार जिल्ह्याचा प्रश्न आहे, पूर्ण कोकणाचा प्रश्न आहे. यासाठी जास्तीत जास्त लोकांनी 3 जुलैला सकाळी 10 वाजता मीठ मुंबरीच्या ठिकाणी, बागवाडीच्या ठिकाणी, समुद्र किनारे येऊन, पाऊस असून देत किंवा इतर कुठलीही गोष्ट असून देत, जर आज या ठिकाणी आपण एकत्रित आलो नाही तर येणारा काळ आपल्याला कधीच माफ करणार नाही. फक्त जलसमाधीच्या आंदोलनाच्या ज्या काही सूचना असतील त्या मंचावरून दिल्या जातील, त्या पद्धतीत सर्व शेतकरी बांधवांनी त्या पाळायच्या आहेत आणि त्या पद्धतीत ते कार्यक्रम पार पडतील. हात जोडून एवढंच सांगतो की 3 जुलैला जास्तीत जास्त शेतकरी आणि सर्व लोकांनी मीठ मुंबरी या ठिकाणी उपस्थित राहावे. धन्यवाद. प्रदूषणकारी प्रकल्पाला आमचा विरोध आहे, मात्र प्रकल्पाच्या नावाखाली सरकार विरोधात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही, अशी भूमिका पंचायत समिती सदस्य सदाशिव ओगले यांनी स्पष्ट केली आहे. ग्रामस्थांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि प्रशासनासोबत चर्चा केल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुंडग्यामध्ये जी सभा झाली ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळी, त्या सभेला तिथला पंचायत समितीवरून मला बोलवलं होतं, लेखी पत्र देऊन. आमचे जिल्हा परिषद सहकारी सुनील पारकर त्यांना बोलवलं होतं. एक बाजू त्यांनी सांगितली प्रकल्प जो काही ते आलाच. त्या सभेमध्ये आम्ही दोघांनी भूमिका स्पष्ट केली आहे की प्रदूषणकारी प्रकल्पाला आमचा निश्चितपणे विरोध राहील. आम्ही गावाबरोबर आहोत, ह्याची सगळी माहिती घेतल्यानंतर आपण यावर बोलू, म्हणून त्या दृष्टीने आम्ही कलेक्टरला जाऊन भेटून आलो. मी होतो, भाई पारकर होते, संजय बांबुळकर आणि मुनगे ग्रामस्थ सुनील सावंत वगैरे 4-5 जण आम्ही कलेक्टर मॅडमकडे गेलो. आमच्या सगळ्या शंका विचारल्या. त्यांच्याकडे याबाबत कुठलंही आजपर्यंत नोटिफिकेशन असेल किंवा अन्य काही गोष्टी आलेलं नाही. त्याचप्रमाणे त्या गावात दुसरा विषय आला की तिथे बोरवेल्स केल्या काही ठिकाणी, काही त्यात नबरिंग केलं, ते कुठलं आहे तर त्याच्यावर सुद्धा त्यांच्याकडे काही एवढी नव्हती. औष्णिक ह्या प्रकल्पाचा तिथे असुद्धा नव्हता. ही वस्तुस्थिती त्यांनी आम्हाला सांगितली. आम्ही त्यांना उलटसुलट सगळे प्रश्न विचारले, आमच्या शंका विचारल्या, त्यांनी तेच उत्तर दिलं. फक्त यांत्रिकीकडनं जे काही बोरवेल झाले असतील ते वॉटर लेवल टेस्ट करणे किंवा सॉईल टेस्ट करणे हा त्यांचा केंद्राचा रेग्युलर कार्यक्रम आहे. त्याची चौकशी ही कलेक्टर मॅडम आम्ही करतो म्हणून सांगितलंय. यानंतर आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब त्यांनाही संपर्क केला. त्याप्रमाणे ते देवगडमध्ये आले. देवगडमध्ये आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आली. त्यांनी जाहीरपणे सांगितलंय ज्या प्रकल्पाला, प्रदूषणकारी प्रकल्पाला ग्रामस्थांचा विरोध, तीच भूमिका माझी जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबरांची आणि माझी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एवढी सुस्पष्ट केलेली आहे. याच्यावर काही शंका कुशंका असतील तर त्या गावात मी स्वतः येऊन लोकांचे काही गैरसमज असतील, गैरसमज करून देत असतील ते दूर करू, अशा प्रकारचं त्यांनी जाहीर ग्वाही दिलेली आहे. दुसरा मुद्दा असा आहे की त्या ग्रामसभेमध्ये आम्ही त्यांना 1-2 प्रस्ताव सुचवले की या ठिकाणी सौर एनर्जीचा प्रकल्प असेल, वाईड मिल असतील किंवा अन्य तत्सम काही जर चांगले प्रकल्प असतील ते सुद्धा इथे आणा. हे पालकमंत्र्यांनी परवा मान्य केलंय. आम्ही त्याचाही तिथे हा केलेला आहे, म्हणजे श्रीगणेश केलेला आहे की प्रदूषणकारी प्रकल्पांना आमचा विरोध राहील. ती जी भूमिका आमची ती शासनाची आहे. त्या शासनाच्या भूमिकेला आम्ही समर्थन दिलंय आणि पालकमंत्र्यांनी मान्य केलंय की जे गैरसमज पसरवले जात आहेत त्याच्यामध्ये काही अदृश्य शक्ती आहेत का, अशा प्रकारची शंका उपस्थित केली आहे. प्रकल्पाच्या आडून इतर राजकारण कोण करत असेल तर मात्र आम्ही निश्चित कबूल घेतलं जाणार नाही. सरकार चांगलं काम करतंय आणि चांगलं काम करणाऱ्या सरकारला अशा प्रकारे जर फुकट बदनाम करत असतील तर आम्ही त्या गप्प बसणार नाही. गावाबरोबर जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती मेंबर असतील किंवा पालकमंत्री असतील, आम्ही गावाबरोबरच आहोत एवढी सुस्पष्ट भूमिका आम्ही मांडलेली आहे. फलोद्यान जिल्हा आहे, ह्याच्यावर काही प्रोजेक्ट असतील ते आम्हाला द्या, तेही पालकमंत्र्यांनी याचा आपण निश्चितपणे गांभीर्याने विचार करू, अशा प्रकारे जाहीर स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यावर MOU केलं असेल, साईन केलेलं असेल, आजपर्यंत कलेक्टरला माहिती नसेल, राज्यातल्या आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माहिती नसेल, त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवणार नाही. कुठल्याही परिस्थितीत इथे प्रदूषणकारी प्रकल्प आम्ही येऊ देणार नाही. आमची भूमिका आहे, पालकमंत्र्यांची भूमिका आणि सरकारची भूमिका आहे स्पष्टपणे. आणि यापूर्वी या तालुक्यात अशा प्रकारचा संघर्ष करणारा सदा ओगलेच आहे. मला वाटतं पत्रकार बांधवांनाही माहिती असेल ही गोष्ट 20-25 वर्षापूर्वीची आहे. ह्याच मुंडग्यामध्ये
20 वर्षापूर्वी ज्यावेळी याची चर्चा सुरू झाली त्यावेळेला मुंडग्याच्या हायस्कूलमध्ये जो मेळावा झाला मुंबईकडे ग्रामस्थ पंचकृषीचा, त्या मेळाव्यामध्ये पहिला आवाज देणारा सदा ओलेच आहे की आम्हाला प्रदूषणकारी प्रकल्प नको, आणि तीच भूमिका पालकमंत्र्यांनी घेतली आहे. सिंधुदुर्गात एकूण 70 केंद्र प्रमुखांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. तसेच 179 शिक्षकांचा वरिष्ठ श्रेणी वेतनाचा विषय प्रलंबित होता. पदाधिकारी आणि अधिकारी मिळून सोडवला असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. केंद्र प्रमुखांच्या समायोजनाचा एक विषय होता. समायोजनामध्ये मोठे प्रश्न झाले होते, ते सोडवण्यासाठी अध्यक्ष साहेबांनी जे काही सूचना दिल्या त्या पद्धतीमध्ये आम्ही शासनाकडून एक पत्र आलं आणि त्यानुसार आम्ही समायोजनाची कारवाई पूर्ण केलेली आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा विषय होता की केंद्र प्रमुखांची आपल्याकडे भरपूर जागा शिल्लक होत्या. त्यातले आपण 69 लोकांना केंद्र प्रमुखांची पदोन्नती दिलेली आहे. त्यामुळे आता उरलेले जे 3 दिव्यांग होते, अजूनही 3 लोकांना दिव्यांगच्या द्यायचं होतं, ते अपात्र होते. पण 69 लोकांना आम्ही केंद्र प्रमुखाची पदोन्नती दिली. अजूनही 69 लोकांचे प्रमोशनचे प्रस्ताव आहेत आमच्याकडे. ते पुढच्या आठवड्यामध्ये किंवा 15 दिवसांमध्ये आम्ही ते पूर्ण करू. दुसरा विषय आहे की प्राथमिक शिक्षकांचे भरपूर प्रश्न आहेत, इतके बरीच वर्ष प्रलंबित होते. त्यातला एक महत्त्वाचा विषय होता की चट्टोपाध्याय आयोगानं सांगितलं होतं की 12 वर्ष अर्थकारी ज्यांची सेवा झाली आहे त्या प्राथमिक शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी द्यायचा विषय होता. हे विषय सुद्धा जवळपास 6 ते 7 वर्ष प्रलंबित होते. त्यापैकी 179 लोकांना आम्ही 12 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही मंजूर केली आणि ती त्यांचे सर्वांचे आदेश पण निर्गमित केले. त्यामध्ये उपशिक्षक 85 आहेत, पदवीधर 63 आहेत आणि उच्च शिक्षक उच्च श्रेणी मुख्याध्यापक 31 जणांना आम्ही त्याच्यात लाभ दिला. असे जवळपास 179 लोकांना आम्ही लाभ दिला आहे. सिंधुदुर्गात सद्यस्थितीत 22 बालकं कुपोषित म्हणजेच सॅम कॅटेगरीत आहेत. अशा मुलांना जिल्हा परिषदेचे सदस्य दत्तक घेतील, तशा सूचना खासदार नारायण राणेंनी दिल्याची माहिती जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, उपाध्यक्ष दादा साईल, शिक्षण आणि आरोग्य सभापती प्रितेश राऊळ, वित्त आणि बांधकाम सभापती संतोष साटविलकर, समाज कल्याण सभापती रुहिता तांबे, जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे, सावी लोके, आरोग्य अधिकारी सई धुरी, महिला आणि बाल विकास अधिकारी प्रतीक उगारे आदी उपस्थित होते. लसीकरण मोहीम जी काल होती तिच्या संबंधी आहे. दुसरी गोष्ट, सन्माननीय आमचे नेते सन्माननीय खासदार माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब यांचं एक विजन आहे की आपला जो जिल्हा आहे हा कुपोषित बालक जे आहे हे कुपोषित बालक राहू नये, तो 0% कुपोषित बालक व्हावे आणि कुपोषित जिल्हा व्हावा, त्याच्यासंबंधीचं नियोजन. त्याच्यानंतर CO साहेबांच्याकडे असलेले विषय म्हणजे आपले केंद्र प्रमुखांची पदवी हे असे 4-5 विषय अनुसरून आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं स्वागत करून आपल्याला एक सांगेन की सन्मान्य राणे साहेबांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या विजननुसार त्यांना आपण एक असं ठरवलेलं आहे की आपल्या जिल्ह्यात कुपोषित जी बालकं आहेत, जी आज 22 सॅमची आहे, ती 22 सॅम ही बालकं मॅममध्ये कशी येतील आणि त्यांचा जो कुपोषित स्तर आहे तो उंचावेल कसा, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सन्मान्य राणे साहेबांचे एक सूचना आहे की सन्मान्य अध्यक्ष म्हणून मी, सन्मान्य CO साहेब, सन्मान्य पदाधिकाऱ्यांनी HOD यांनी ती बालक दत्तक म्हणून आपण घ्यावी आणि त्यांचा जो कुपोषित आहे त्यांना त्या ह्याच्यातनं वर काढावं आणि त्याचं सुदृढ बालक त्यांना करावं. त्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी 5 बालकं ती दत्तक घेणार आहे. त्यांनी सांगितलं आहे की सन्मान्य आपले आमदार निलेजी राणेसाहेब यांचे सुपुत्र अभिराज आहेत राणे, ते 2 घेतील, CO साहेब घेतील, आपले पदाधिकारी घेतील, आपल्या खात्याचे अधिकारी घेतील आणि ही जी 22 जी बालकं आहेत कुपोषित, यांना ती कुपोषित बालक आहेत त्याच्यातनं त्यांना त्याचं सुदृढ बालक आम्ही करणार आहोत आणि त्याचं नियोजन आम्ही त्या स्तरावर करणार आणि ह्याची 1 जुलैपासून ह्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे जी मॅमची जी 376 बालकं आहेत, म्हणजे अगोदर खूप होती त्यात 376 वर आले, तीसुद्धा मॅमची सॅममध्ये न जातील याची कटाक्षानं दक्षता घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही मागच्या पालकमंत्री साहेबांच्या सभेमध्ये एक विषय झालेला होता की जी जोडपं
आपल्या वयाच्या 65व्या वर्षानंतर जोडपं असेल किंवा एकच व्यक्ती स्त्री किंवा पुरुष असेल जो एकटाच घरात राहत असेल तर त्यांची काळजी घेण्याच्या दृष्टीनं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं किंवा आम्ही जिल्हा परिषद पदाधिकारी म्हणून आम्ही त्याच्यावर तिथं त्यांना जाऊन भेटी देणं त्या घराला किंवा त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांना औषध पुरवठा होतो की नाही, त्यांना औषध मिळतं की नाही, त्यांना पोटापाण्याच्या वस्तू मिळतात की नाही, त्याच्यासंबंधी आम्ही 50ही जिल्हा परिषद सदस्य लक्ष देणार आहोत कटाक्षानं. आणि आरोग्य याला आम्ही त्यांना आदेशही दिलेले आहेत शिवसाहेबांना आणि मी सुद्धा की आपण किंवा आरोग्य सभापतीने की आपण प्रत्यक्ष आपल्या असलेल्या आरोग्य सेविकांना किंवा असलेल्या आपल्या आशा सेविकांना तिथं जाऊन लक्ष द्यावं, महिन्यातनं एकदा व्हिजिट द्यावी, त्यांना त्यांचा औषध पुरवठा होतो की नाही, त्यांना धान्य आहे की नाही, त्यांच्याकडे कोण आजार असला तर त्यांना डॉक्टरकडे नेण्याची सुविधा आहे की नाही, याच्या दृष्टीनं आम्ही ती पूर्णपणे आम्ही काळजी घेणार आहोत. कालचा जो दुसरा विषय आहे राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेचा, तो 28 जून 2026 रोजी आयोजित केलेला होता आणि त्याच्या संबंधित जिल्ह्यातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील एकूण 27,806 लाभार्थ्यापैकी 27,968 पालकांना लस प्रतिबंधक डोसाचे डोस दिले आलेले आहेत आणि जिल्ह्यानं 100% उद्दिष्ट हे पूर्ण केलेलं आहे. पण ह्याच्यात ही यशस्वी मोहीम राबवण्यासाठी जिल्हाभरात 904 लसीकरण केंद्र, 80 फिरती पथकं, 43 प्रवासी तपासणी पथकांचं नियोजन करण्यात आलेलं होतं. स्वतः मी 7 केंद्रावर भेटी दिल्या आणि तिथं पण बघितलं. त्याचप्रमाणे तसेच मोहिमेअंतर्गत ग्रामीण भागातील पुढील 3 दिवस म्हणजे शहरी भागात 5 दिवस, ग्रामीण भागात 3 दिवस घरभेटी 0 ते 5 वयोगटातील एकही बालक पल्स लोकसेवकातून वंचित राहू नये याच्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. आणि जे फ्लोटिंग आहे, जे आपल्या प्रवासी म्हणून आपल्या याच्या स्टँडवर येतात किंवा आणि कुठं बसने प्रवास करतात, रेल्वेने प्रवास करतात, तिथं कटाक्षाने लक्ष देऊन त्यांना पल्स पोलिओ डोस देण्यात. याच्यासाठी आमचे असलेले आरोग्य अधिकारी, कर्मचारी, आरोग्य सेविका, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि सर्वच विभागांनी ज्यांनी हे 100% आम्हाला ही आमचं उद्दिष्ट साधण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले, मदत केली, त्या सर्वांचं मी मनपूर्वक जिल्हा परिषद अध्यक्ष आणि शिवूंच्या वतीनं मी आणि आपल्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. 1 जुलैला कृषी दिन आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन अंबडपाल येथील भद्रकाली मंदिराजवळील सभागृहात आयोजित करण्यात आलंय. सकाळी 10:30 वाजता हा शेतकरी मेळावा होणार आहे. याला पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत आदी उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं या मेळाव्यास उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादा साईल यांनी केलंय. आंबा आणि काजूच्या नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि सुमारे 210 कोटीची नुकसान भरपाई आपल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याबरोबर विम्याची रक्कम देखील मिळणार आहे. यासाठी आपल्या या भागाचे खासदार सन्माननीय राणेसाहेब असतील, पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब आणि ज्यांनी हा प्रश्न विधानसभेत मांडून अत्यंत अभ्यासू आणि चिकित्सकपणे हा प्रश्न मांडला आणि या आपल्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमचे आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई आता मिळणार आहे आणि त्याचा शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. आपल्या या कोकणासाठी जे 210 कोटी मिळाले त्यापैकी सुमारे 80 कोटी रुपये हे आपले सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये विम्याची रक्कम देखील आंबा आणि काजू बागायतदारांना मिळणार आहे. त्यामुळे मी राज्य सरकारचं आणि विशेषतः आपले पालकमंत्री सन्मान नितेशजी राणेसाहेब, आमदार सन्मान निलेशजी राणेसाहेब यांचं सर्वप्रथम अभिनंदन करू इच्छितो. त्याचबरोबर येत्या 1 जुलै रोजी आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती दिनानिमित्त दरवर्षी 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावेळी पण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय अध्यक्ष प्रमोदजी कामत साहेब आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकास्तरीय कार्यक्रम आणि जिल्ह्याचा एक जिल्हास्तरीय कार्यक्रम कृषी दिन आणि शेतकरी मेळावा असा साजरा करणार आहोत. आणि या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्ह्याचा कार्यक्रम कुडाळ तालुक्यातील अंबडपाल येथे त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. येत्या 1 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता या कार्यक्रमाचं सन्माननीय पालकमंत्री आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होईल. या कार्यक्रमाला सन्माननीय खासदार महोदय, आमदार महोदय, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आमचे सर्व पदाधिकारी अधिकारी उपस्थित असतील. या कार्यक्रमामध्ये भातपीक प्रात्यक्षिक, वृक्षारोपण, सुधारित कृषी अवजारांचं त्या ठिकाणी प्रदर्शन, त्याबरोबर पारंपरिक अवजारांचं देखील प्रदर्शन आणि विक्री
असा स्वरूपाचा कार्यक्रम असणार आहे. त्याचबरोबर उपस्थित शेतकऱ्यांना तज्ज्ञ मार्गदर्शक, तर आधी अल निनोच्या प्रभावामुळे शेतीवर होणारा जो परिणाम आहे, पाऊस लांबला आहे किंवा पुढे कदाचित अनियमितता असेल, या निमित्ताने शेतकरी मार्गदर्शन एक त्या ठिकाणी होईल. अल निनोच्या जे काय प्रादुर्भाव शेतीवर होणार आहे, त्याचबरोबर शेतीतील जी काय बदलती नैसर्गिक पद्धत आहे, त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा आपल्या कृषीशास्त्रज्ञ काही त्या ठिकाणी निमंत्रित केले आहेत, ते मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर उपस्थित शेतकऱ्यांना आपले पदाधिकारी देखील उपस्थित राहणार, ते सुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. तर आपल्या सगळ्यांना देखील या कार्यक्रमाचं मी निमंत्रण देतो आणि या कार्यक्रमाची प्रसिद्धी देखील आपल्या माध्यमातून व्हावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. कुडाळ तालुक्यातील वालावल इथं मुसळधार पावसामुळे मोठी दरड कोसळली आहे. येथील मुहुर्तळी वाडीत ही घटना घडली आहे. एका स्थानिक रहिवाशाचं घर यामुळे थेट धोक्यात आलंय. साधारण वालावलच्या मुहुर्तळी वाडीत ही दरड कोसळली आहे. मुसळधार पावसामुळे डोंगराचा मोठा भाग खचला आणि थेट खाली आला. स्थानिक रहिवासी सुधाकर रावळे यांच्या घराच्या अगदी जवळ ही दरड कोसळल्यानं त्यांचं घर आता अत्यंत असुरक्षित बनलंय. धक्कादायक बाब म्हणजे या घरात लहान मुलांसह 4 सदस्य राहतात. दरड कोसळल्याच्या आवाजानं हे कुटुंब प्रचंड हादरून गेलंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु संपूर्ण कुटुंब सध्या प्रचंड भीतीखाली आहे. जिल्हा परिषद सदस्य रुपेश पावसकर यांनी घटनास्थळाची पाहणी केली. म्हणजे हे साधारणपणे आता दरवर्षी थोडे थोडे माती पडतात, थोडे थोडे दगड पडतात. यावेळेस मोठा दगड होतो, तो माती जास्त पाऊस असल्यामुळे थोडीशी माती घसरून दगड पडलो आणि भिंत घेऊन लागली. तरी किती वाजता घटना घडली? तरी 11:30 सव्वा 11 म्हणजे 11:30 दरम्यान धरली. या संदर्भात प्रशासकीय लेवलवरून काही माणसं काय येऊन गेली आहेत का, भेट देऊन गेली आहेत? हा, पोलीस पाटील, सरपंच आणि तलाठी. 10 वाजता माती आली, दगड आला खाली आणि भीतीला येऊन असा टेकला. आणि ही दरवर्षीच अशी पडत असते. यावर्षी जरा जास्त हे झालं. काय घरात काय परिस्थिती? घरात दगड पडल्यामुळे काय नुकसान झालंय का? नुकसान झालं, जराशी बॅग गेली आहे. बाकी कसं काय दरवर्षीच चालू असतं. सरपंच, पोलीस पाटील बघून गेले. सरपंच आले होते. ते 10 10:30च्या दरम्यान घडली. 11 वाजले असतील. म्हणजे पहिली थोडी थोडी कालपासूनच माती पडत होती. काल थोडी 1-2 दगड पडले, छोटे छोटे दगड पडले. आणि नंतर मग सकाळी थोडी माती पडत होती. त्यानंतर मम्मी आमची आतमध्ये बसलेली, तिला वाटलं काहीतरी माती पडते म्हणून ती बाहेर आली तर तो मोठा दगड होताच त्यावरती. तो खाली पडला, तो भिंतीला येऊन आपटला. भिंतीला आमच्या तडे पडले सगळं. म्हणजे आमचं ते स्टँड होतं भांड्यांचं, ते पण पूर्ण पडलं खाली. म्हणजे एवढं नुकसान झालंय आमचं. आमची नुकसान भरपाई पण द्यावी या सगळ्यांनी, असं म्हणजे सरपंच वगैरे आलेले बघायला, कंप्लेंट केली आहे त्यांनी. नुकसान भरपाई द्यावी हीच आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. अजूनही जास्त पाऊस पडतो? अजूनही पडतोय पाऊस जास्त. वरती आहेत अजून दगड, ते पण पडू शकतात. मग त्यांनी संरक्षण भिंतची पण काहीतरी व्यवस्था करावी काय, या सगळ्यांनी असं वाटतंय आम्हाला. नेपाळमध्ये पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करत देवगड तालुक्यातील हिंदळे येथील सिद्धी संगीता मारुती चिंबे हिने उल्लेखनीय कामगिरी बजावत रौप्य पदक पटकावलंय. या अत्यंत प्रतिष्ठेच्या स्पर्धेत सिद्धीनं रौप्य पदक पटकावून भारतासह सिंधुदुर्ग जिल्हा आणि आपल्या हिंदळे गावाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल केलंय. नमस्कार, मी सिद्धी संगीता मारुती चिंबे. मी इयत्ता 12वीला आहे. तर मी आंतरराष्ट्रीय स्पर्धेला उतरलेली. नेपाळमध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती, तिथे मला सिल्वर मेडल भेटलं. त्यामागे मी खूप स्ट्रगल केला. माझे कोच सोनू जाधव सर हे माझ्यासोबत होते आणि अनेक मुलं होती, पण मला असं त्यांनी पूर्ण प्रोत्साहन दिलं की बाबा तू कर. तसंच लहानपणापासून मला खेळायची आवड खूप होती. मी जेव्हा 1ली 2रीत होती तेव्हापासून मी स्पोर्ट्स हा इव्हेंट मी चालू ठेवलेला. ॲथलेटिक्स वगैरे ग्रुप इव्हेंट, तसेच कराटे, किक बॉक्सिंग हे माझं चालू होतं. मी NSK इंग्लिश मिडियम स्कूल आचरा इथे शिकली 10वीपर्यंत. तिथे मला ओंकार लाड सर यांनी मार्गदर्शक, ते मला प्रशिक्षक होते की किक बॉक्सिंग काय असतं, कराटे काय असते, त्यांनी सगळं मला इंट्रोड्यूस केलं. मी त्यांच्या थ्रू पहिली खेळली.
त्यानंतर माझी जशी 10वी पासआउट झाली तसेच मी माझ्या पुढील शिक्षणासाठी आंबोली पब्लिक स्कूल आंबोली इथे माझं पुढील 11वी 12वीसाठी मी तिथे गेली. मग तिथे माझे नवीन कोच मला भेटले, सोनू जाधव सर, तसेच तिथले प्राध्यापक विलास मोरे सर आणि मंगल मोरे दिदी यांनी मला तसं खूप सपोर्ट केला स्पोर्ट्स फील्डमध्ये वगैरे. त्यानंतर तिथे जाऊन मला सोनू जाधव सर भेटले, त्यांनी मला म्हणजे शतकान पूर्ण ट्रेन केलं कराटे. मग त्यांच्या थ्रू मी पहिली मॅच तिथे जाऊन मी फर्स्ट मॅच केली ती सांगलीला. मग तिथे मला सेकंड मेडल भेटलं आणि फर्स्ट काता कुमितीमध्ये असं गोल्ड आणि सिल्वर मेडल भेटलं. त्यानंतर मी नॅशनलला खेळायला उतरली की मला बघितलं ट्राय करूया की मला मेडलसाठी नाही खेळायचं तर मला काय खेळायचं, स्वतःसाठी खेळायचं आहे. ह्याने मी उद्देशाने पुढे नॅशनलसाठी प्रयत्न केला. तिथेही मला यश भेटलं. तिथे मला सेकंड रँक भेटली. हे तशा 2 माझ्या ट्रॉफ्या आहेत तिथल्या, जे कर्नाटकमध्ये इंडी इथे झालेले नॅशनलचे मॅचेस. आणि त्यानंतर मी आंतरराष्ट्रीय म्हणून म्हणजे इंटरनॅशनल चॅम्पियनशिपसाठी मी नेपाळला गेलेली. मग तिथेही मला सिल्वर मेडल भेटलं. तसेच माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट होता. माझ्या आईचं स्वप्न होतं की तिथे जाऊन म्हणजे मी खेळावं, काही झालं तरी जिद्द स्वतःची सोडू नये. तिच्याकडनं शिकले की जिद्द शिकायची तेवढीच ठेवावी आणि मी पुढे जात राहिली. माझे दोन्ही म्हणजे मम्मी पप्पा, माझे गुरु, तसेच माझे कोच त्यांनी मला खूप सपोर्ट केला. तर असं असतं ना की पुढे जाताना कोणाची तरी सोबत लागते. माझे स्वामी सोबत होते, माझे आई वडील तसे सोबत होते. माझ्या आईने मला असं पूर्ण 1 to 1 पूर्ण लहानपासून मोठ्यापर्यंत चांगले संस्कार देऊन खूप घडवलं. त्यामुळे तिचेही आभार मानते, कारण तिने असं मला कधी बोलले नाही की काहींचे स्किल असते त्यांच्या अंगात पण फॅमिली प्रॉब्लेम्समुळे हे सगळं अडून बसतं. त्यामुळे माझ्या मम्मी पप्पाने ते माझ्यासोबत ती एक गोष्ट होऊ दिली नाही. त्यांचा कायम मला सपोर्ट राहायला की बाबा तू जातेस पुढे तर जा, लोक काय म्हणतील त्याचा विचार नको करून आम्ही आहोत तुझ्यासोबत. ह्या आणि जसे म्हणजे सध्याच्या जनरेशनमध्ये की लोक काय म्हणतात ह्याच्या मागे सगळी असतात, तसं माझ्या आई बाबांनी सांगितलेलं होतं की कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष देऊन स्वतःच्या गेम स्वतःच्या एमवर फोकस करून पुढे जा. तसंच मी तिथे गेलेली आंबोली पब्लिक स्कूलला. तसं मला असं वाटलं की वेगळं नेचर आहे, माझे स्पोर्ट्स इव्हेंट काय असतील, काय भेटेल की नाही कराटे खेळायला. वाटलं नव्हतं की मी इंटरनॅशनल खेळेन, कारण मला असं वाटलं नाही की तिथे जाऊन मला पण कराटे हा इव्हेंट भेटेल. मला मोरे सरांनी तसंच मोरे दिदीनी मंगल दिदीनी खूप सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीला. ते मंगल दिदी पण आमच्यासोबत होते तिथे, तशीच माझी मम्मी पण सोबत होती नेपाळला. की बाकीच्यांचे मॅचेस बघून म्हटलं की मी खेळेन का, कारण मुळात ते नेपाळ चायना यांचा तो गेमच ॲक्च्युअल कराटे असतो आणि आम्ही इंडियन्स असं की मला जमेल का, की मी खेळू शकते का. पण मंगल दिदी आणि माझ्या मम्मीने मला आईने ते एकच सांगितलं की तू करू शकतेस, तू खेळ, तुला मेडलची गरज नाही, तुला खेळायचं, तुला एक अनुभव भेटेल, तू परत ट्राय करू शकतेस. तसंच माझ्या मम्मी पप्पांनी खूप सपोर्ट केला. माझी आई तिथे माझ्यासोबत होती. ती मला हवं नको ते काही बघून माझा हेल्थ इश्यूज काय झालं, ट्रॅव्हलिंगमध्ये थोडा त्रास झाला, तेव्हा माझ्यासोबत राहून मला काय हवं नको ते बघून तिने खूप सपोर्ट केलं. तसंच आचरा आणि हिंद्यातले ग्रामस्थांनी मला खूप शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तिथे मी गेली, तिथे घडली, ह्या सगळ्यासाठी माझे गुरु, माझे आई बाबा तसेच माझे कोच यांचे पण मी खूप आभार मानते. धन्यवाद, तुम्ही मला खूप असे लाख लाख शुभेच्छा दिल्या. थँक्यू. नमस्कार, माझं नाव संगीता मारुती चिंबे. तर मी आज फॅमिलीसोबत बसली आहे इथे आणि सिद्धी माझी मोठी मुलगी आहे, त्याच्याबरोबर माझी 2 नंबर मुलगी पण तिथेच आहे, मिस्टर पण आहे. तर सिद्धीने हे आंतरराष्ट्रीय कराटेमध्ये रौप्य पदक जे मिळवलं तर खूप आनंद होतो आहे. कारण एक मुलगी इथपर्यंत पोचणे म्हणजे खूप म्हणजे जो आनंद आहे मी शब्दात मांडू शकत नाही आहे तो. तर तसंच तिचं लहानपणापासून जे हे होतं स्पोर्टबद्दल जी आवड होती तिच्या मनात जी करून दिलेली मी, आणि प्रत्येक स्पोर्टमध्ये उतरलेलं ते कुठचंही कुस्ती असू दे, किक बॉक्सिंग असू दे, रनिंगचं असू दे, कुठचंही स्पोर्ट असू दे, तिने ते पार्टिसिपेट होऊन हे म्हणजे खेळायचं आहे. आणि ते तिचं पण स्वप्न असायचं की नाही मला त्या ह्याच्यात जायचं आहे, करायचं आहे. आणि प्रत्येक स्पोर्टमध्ये तिला मी तसंच सपोर्ट करत गेलेली आहे. तर आज नॅशनलमध्ये पण ती उतरून कर्नाटकमधून खेळलेली आहे कराटेमधून. तर तिला पण तेव्हा सिल्वर मेडल आलेलं होतं.
आणि आत्ता पण ती इंटरनॅशनल लेवलला पोचलेली आहे. तर तिथून पण तिने रौप्य पदक आणलेलं आहे. तर खूप आनंद होतो आहे त्याचा. तर थँक्यू सगळ्यांना, आचरा आणि हिंद्रा ग्रामस्थांना पण, आणि फोनच्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या तर त्या सगळ्यांचं खूप खूप आभार आहे. तसंच तिचे कोच आहेत सोनू जाधव म्हणून, तर त्यांचा पहिला मोलाचा वाटा आहे त्याच्यात. आणि पब्लिक स्कूलचे जे प्रिन्सिपल आहेत तर विलास मोरे सर आणि मंगल मोरे मॅडम, तर त्यांचे पण खूप खूप. आंबोली पब्लिक स्कूलचे प्रिन्सिपल विलास मोरे सर आणि मंगल मोरे मॅडम आहे, तर त्यांचे पण खूप खूप आभारी आहे. तसंच तिचे कोचचे पण सोनू जाधव. ठाणे पालघर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीनं महायुतीतील अंतर्गत राजकारण पुन्हा एकदा उघडं केलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सहकार पॅनलनं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या परिवर्तन पॅनलचा पराभव करत 21 पैकी 16 जागांवर विजय मिळवला. या निकालानंतर आता लक्ष लागून आहे ते सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडे. आगामी होऊ घातलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीतही एकनाथ शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण असा सामना रंगणार का, याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पाहुयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट. ठाणे पालघर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक नुकतीच पार पडली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, हितेंद्र ठाकूर, भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनल निवडणूक रिंगणात उतरलं होतं. बँकेच्या 21 संचालक पदांपैकी 10 संचालक बिनविरोध निवडून आले होते. त्यात 10 पैकी 8 संचालक हे सहकार पॅनलचे होते, तर 11 संचालक पदासाठी निवडणूक झाली. बहुमतासाठी सहकार पॅनलला 3 जागांची आवश्यकता होती, त्यामुळे उर्वरित 11 संचालक पदासाठी चुरशीची निवडणूक झाली. शिंदेंच्या सहकार पॅनल विरुद्ध भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं परिवर्तन पॅनल होतं. परिवर्तन पॅनल निवडून येण्यासाठी रवींद्र चव्हाण आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मजबूत फिल्डिंग लावली होती, त्यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली. या निवडणूक निकालात एकनाथ शिंदे यांच्या सहकार पॅनलनं रवींद्र चव्हाण यांच्या परिवर्तन पॅनलचा पराभव केला. तर याच निवडणुकीत 2 मातब्बर नेत्यांच्या पॅनल विरोधात निलेश सांबरे हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होते. या प्रस्थापितांच्या लढतीमध्ये 2 मुख्य पॅनलमध्ये स्थान न मिळालेल्या निलेश सांबरे यांनी दणदणीत विजय मिळवलाय. विक्रमगड तालुक्यातील सेवा संस्था मतदारसंघातून निलेश सांबरे यांनी प्रस्थापितांना धूळ चारत विजय संपादन केलाय. निवडणुकीपूर्वी ज्या प्रस्थापितांनी निलेश सांबरे यांना आपल्या पॅनलमध्ये स्थान देण्यास नकार दिला होता, त्याच प्रस्थापितांना या निकालानं सांबरेंनी आपली ताकद दाखवून दिली. पाठीशी कोणत्याही मोठ्या पॅनलचा किंवा राजकीय गॉडफादरचा आधार नसतानाही सांबरे यांनी स्वतःच्या बळावर मोठा विजय मिळवलाय. ठाण्याच्या या निवडणूक निकालानंतर आता चर्चा सुरू झाली आहे ती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची. आगामी सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणूक ही देखील होऊ घातली आहे. गत निवडणुकीत रवींद्र चव्हाण, मंत्री नितेश राणे यांनी जिल्ह्यात ठाण मांडून पूर्ण ताकद लावली होती. रवींद्र चव्हाण सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत, त्यामुळे त्यांचा विशेष लक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यावर असतो. आता ते प्रदेशाध्यक्ष असल्यानं प्रत्येक निवडणुकीत बारकाईनं लक्ष ठेवून असतात. लोकसभा, विधानसभेसहित नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीतही याचा अनुभव सर्वांनी घेतलाय. त्यात जिल्ह्यात मंत्री नितेश राणे, प्रमोद जठार हे भाजपचे 2 आमदार आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं जिल्ह्यात आपलं राजकीय अस्तित्व मजबूत करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवलाय. शिवसेनेचे 2 आमदार आहेत. आमदार निलेश राणे हे आक्रमकपणे आपली संघटना मजबूत करतायत, वाढवत आहेत, तर दीपक केसरकर हे शांत राहून संघटना वाढवतात. जिल्हा बँकेची निवडणूक केवळ सहकार क्षेत्रापुरती मर्यादित न राहता ती महायुतीतील प्रभाव, नेतृत्व आणि राजकीय ताकदीची परीक्षा ठरू शकते. जिल्हा बँका या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मानल्या जातात. शेतकरी, सहकारी संस्था, ग्रामीण विकासाशी या बँकांचा थेट संबंध असतो. त्यामुळे जिल्हा बँकेवर नियंत्रण म्हणजे केवळ आर्थिक संस्था नव्हे, तर ग्रामीण राजकारणावर प्रभाव प्रस्थापित करण्याचे प्रभावी साधन मानलं जातं.
त्यामुळे आता या सर्वांचं लक्ष सिंधुदुर्गकडे लागलंय. ठाणे पालघरचा निकाल हा केवळ एका जिल्हा बँकेचा निकाल होता की महायुतीतील भविष्यातील संघर्षाची नांदी? याचं उत्तर सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत मिळू शकतं. कारण लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात झालेल्या नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना भाजपमध्ये जागा वाटपावरून बिनसलं होतं. मालवण नगर परिषद निवडणुकीत तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पूर्ण ताकद लावली होती. शिवसेना भाजपमध्ये जोरदार संघर्ष देखील पाहायला मिळाला होता. राज्यभरात त्याची चर्चा झाली होती. या संघर्षात आमदार निलेश राणे यांनी भाजपला धूळ चारत नगर परिषदेवर शिवसेनेची एकहाती सत्ता स्थापन केली. तर कणकवली नगर पंचायत निवडणुकीची ही जबाबदारी निलेश राणे यांच्याकडेच होती. निलेश राणे यांनी शहर विकास आघाडीला पाठिंबा देत तिथंही भाजपला दणका दिला होता. त्यामुळे आगामी जिल्हा बँक निवडणुकीत सिंधुदुर्गमध्ये मैत्री टिकणार की ठाणे पालघर प्रमाणे पुन्हा शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण अशी थेट लढत पाहायला मिळणार, याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.